नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. तर आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीची पारंपरिक अशी पालकची सुक्की भाजी बनवून घेणार आहोत. तेही टिफिनसाठी झटपट होते. तर हे पहा, मी आता इथे एक जुडी पालक घेतलेला आहे. तर असा स्वच्छ बघून, चांगला बघून पालक घेऊन यायचं. तर मी आता इथे हा पालक कट करून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून मग कट करून घेतलेला आहे. धुण्याच्या अगोदर पालक कट नाही करायचा. तर हे पहा, मी आता इथे पालक चिरून घेतलेला आहे. मी आता तुम्हाला साहित्य देखील एक एक करून दाखवणार आहे. तर हे पहा, चिरलेला पालक आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत, उभी चिरून घेतलेली मिरची, मीठ, जिरे आणि शेंगदाण्याचं कूट आहे. मी आता चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. तर मी आता इथे कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे, 2 चमच साधारण. तर हे पहा, आता कढईमधलं तेल गरम झालं आहे. मी आता लसूण टाकून घेतलेलं आहे. लसूण व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता लसूण परतून झालेला आहे. आता मी मिरची टाकून घेणार आहे. ह्या उभ्या 4 मिरच्या घेतलेल्या आहेत कट करून. मिरची पण आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहोत. लसूण खरपूस असा खमंग तेलामध्ये परतून घ्यायचा. त्याने काय होते, भाजीला चव चांगली येते, टेस्ट चांगली येते भाजीला. हे पहा, आता मिरची देखील आपली भाजून व्यवस्थित झाली आहे. मी आता जिरे ॲड करून घेणार आहे. जिरे टाकून घेतलेले आहेत तेलामध्ये. ते देखील आता आपण परतून घेणार आहोत व्यवस्थित. आता सर्व मिरची मसाले सर्व परतून झालेले आहे. मी आता ह्याच्यामध्ये पालक टाकून घेणार आहे. हे पहा, मी आता पालक टाकत आहे कढईमध्ये. आता तो जास्त दिसत आहे तुम्हाला, पण शिजून एकदम कमी होतो पालक. हे पहा, आता पूर्ण कढई भरल्यासारखे तुम्हाला दिसत आहे, पण शिजल्यानंतर एकदम कमी होतो. मी तर सर्व ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे पालक. हे पहा, पालक आता आपला टाकून झालेला आहे. मी आता व्यवस्थित याला परतून घेणार आहे. ह्या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आणि मीठ देखील शेवटी टाकायचं. लगेच मीठ पण नाही टाकायचं. काय होतं, मीठ टाकल्याने की लगेच या भाजीला पाणी सुटतं आणि भाजी मग जास्त शिजली जाते पाणी जास्त सुटल्यामुळे. ते पहा, मी आता व्यवस्थित परतून घेणार आहे सर्व. ते पहा, मी आता परतून घेतलेलं आहे व्यवस्थित. मी आता हिला असं शिजवणार आहे. वरती अजिबात झाकण नाही ठेवायचं ह्या भाजीवरती. झाकण ठेवलं की मग ती, जर तुम्ही पातळ भाजी बनवत असाल तर झाकण ठेवलं तरी चालेल, पण सुकी भाजी बनवणार असेल तर अजिबात झाकण ठेवू नका. पालक शिजायला जास्त वेळ नाही लागत. हे पहा, आता मी अजून एक 5 मिनिट ह्याला शिजू देणार आहोत. मी आता शेवटी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. चवीनुसार टाका. पालकमध्ये नेहमी कमी मीठ टाकायचं, का तर पालक थोडासा खारट असतो. आता मीठ टाकलं आहे व्यवस्थित. आता परतून घेत आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, मीठ सगळीकडे लागेल असं. हे पहा, पाणी नाही टाकलं तरी देखील थोडंफार हिला पाणी सुटलेलं आहे. आता हे आपण पाणी पूर्णपणे आटवून घेणार आहे या भाजीमध्ये. शिजू देणार आहोत आपण व्यवस्थित भाजीला. आणि झाकण नाही लावल्यामुळे भाजीला हिरवा छान असा कलर देखील येतो. मी आता तुम्हाला इथे टिप सांगते. जर का तुमच्या भाजीला हिरवागार असा कलर हवा असेल तर झाकण नाही लावायचं. भाजी एकदम हिरवीगार अशी दिसते, दिसायला देखील खूप छान दिसते. खूप छान सुगंध देखील येत आहे, का तर आपण जास्त लसूण टाकलेला आहे. ह्या भाजीला थोडा लसूण जास्त टाकायचा. पालेभाजीला लसूण जास्त टाकल्यामुळे पालेभाजीला एक चव खूप छान अशी येते. अजून आपण एक हिला 2 ते 3 मिनटं शिजू देणार आहोत. हे पहा, आता शिजून खूप कमी होत आहे भाजी. तर अजून हे पूर्ण पाणी कमी झालं ना भाजीमधलं, अजून कमी दिसणार आहे ही आता भाजी तुम्हाला. तर कोणाकोणाला पालकची भाजी आवडते कमेंट करून नक्की सांगा. मला खूप आवडते पालकची भाजी. डाळ पालक पण आवडतो, अशी सुकी भाजी पण मला आवडते फार. हे पहा, आता इथे पाणी थोडंफार कमी झालं आहे. मी आता शिजली आहे का चेक करते. तर नाही अजून शिजली, अजून एक थोडा वेळ लागेल हिला शिजण्यासाठी. ते हे पाहता इथे पाणी पूर्णपणे कमी झालेलं आहे. मी आता शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे. थोडं जाडसर वाटून घ्यायचं शेंगदाण्याचं कूट. आता हे माझं थोडंसं बारीक झालं आहे, पण तुम्ही
थोडं जाडसर घेतलं तरी खूप छान होते ह्याची भाजी। आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत। हे पहा मी आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे। आता पूर्णपणे पाणी हे झाले। आता पहा मी तुम्हाला दाखवणार आहे। तर हे पहा आता ही भाजी शिजली आहे। मी आता गॅस देखील बंद करून घेणार आहे। आता पहा मी आता गॅस पण बंद करून घेतलेला आहे। सर्व करून दाखवणार आहे। हे पहा मी आता इथे सर्व केले आहे। कशी झाली पालकची भाजी नक्की कमेंट करून सांगा। असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा। माझं चॅनल नवीन आहे, सर्वांनी सपोर्ट करा। तर कशी झाली आहे ही भाजी, तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा। खूप छान होते पालकची भाजी। हे पहा खूप छान दिसत आहे।